श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. पती माझा पाठीराखा 7 जन्मांचा सोबती. पती माझा पाठीराखा 7 जन्मांचा सोबती. दीर्घायुष्य मिळो अमुच्या संसाराला जपण्या नाती गोती. दीर्घायुष्य मिळो अमुच्या संसाराला जपण्या नाती गोती. मस्तकी हळदी कुंकवाचं पावित्र्य. मस्तकी हळदी कुंकवाचं पावित्र्य. मंगळसूत्र पातिव्रत्याचं लेणं. हाती हिरवा चुडा अन भरजरी शालू. हाती हिरवा चुडा अन भरजरी शालू. सर्वदा प्रिय भाषिणी. सर्वदा प्रिय भाषिणी. सौभाग्याचं प्रतीक माझ्या भाळी 7 जन्मी मिरवाया. सौभाग्याचं प्रतीक माझ्या भाळी 7 जन्मी मिरवाया. सौख्य मिळो दीर्घायुष्य मिळो माझ्या राया. सौख्य मिळो दीर्घायुष्य मिळो माझ्या राया. यमाकडून प्राण घेऊन आली ती खरी सती सावित्री. यमाकडून प्राण घेऊन आली ती खरी सती सावित्री. 7 जन्म हाच पती लाभो हीच सर्व सावित्रीची सदिच्छा. 7 जन्म हाच पती लाभो हीच सर्व सावित्रीची सदिच्छा. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.